खरं सांगायला गेलो, जेव्हा माझ्या हातात गाडी आली होती 2 वर्ष अगोदर, तेव्हा सुद्धा गाडी अशी नव्हती जशी आज आहे. फॅब्युलस वर्क डन बाय योगेश. तर असं जेव्हा काम एखाद्या गाडीवरती होतं तेव्हा त्याचा कायापालट कसा होतो तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं डिटेलिंग योगीमध्ये. आज एक स्पेशल गाडी आपण करत आहोत. स्पेशल अशा प्रकारे आहे, गाडी 2 वर्ष वापरलेली आहे. 2 वर्षामध्ये गाडीच्या पेंटमध्ये किती प्रॉब्लेम झालेले आहेत तुम्हाला ते दाखवायचं आहे. तर गाडीचा पेंट म्हणाल तर पूर्ण स्वॉलमार्क्स आणि स्क्रॅचेसने भरलेला आहे आणि ते हेवी स्वॉलमार्क्स आहेत. कारण गाडी रेग्युलर यूज झाली आणि रेग्युलर वॉश झाली आहे. सोसायटीचे जे माणसं जे काम करतात त्यांनी ही गाडी वॉश केलेली आहेत. रोडवरती बघा स्क्रॅचेस होतात ना, अशा प्रकारचे स्क्रॅचेस पूर्ण गाडीवरती आहेत, हे बघा. आणि त्या बाजूला तर बरेच स्क्रॅचेस होते, पण आता आपण सँडिंगची प्रोसेस स्टार्ट केली आहे. आपण या गाडीवरती मशीन सँडिंग करतो आहे. ही जी मशीन आहे, ही जी मशीन तुम्हाला दिसते आहे, ड्युअल ॲक्शन पॉलिशर आहे. आणि आपण या पॉलिशरने 1500 ग्रेडचा जो पॉलिशिंग पेपर आहे हा वापरून आपण पूर्ण गाडी सँडिंग करत आहोत. आणि ही सँडिंग झाल्यानंतर पुन्हा आपण 3000 ग्रेडच्या पेपरने सँडिंग करणार आहोत. साधारण या सँडिंगच्या प्रोसेस करण्याआधी आपण पूर्ण गाडीचं डिटेलिंग केलेलं आहे. गाडीचे जेवढे पण प्लास्टिक पार्ट्स होते, गाडीचे व्हील आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपर क्लीन केलेल्या आहेत. गाडीवरचं जेवढं पण डांबर होतं तर डांबर पूर्ण काढलेलं आहे. आणि गाडीचा काचा होता, काचा पूर्ण हार्ड वॉटर स्टीलने भरलेल्या होत्या, त्या काचा पूर्ण क्लीन केलेल्या आहेत. आणि आता सँडिंगची प्रोसेस जेव्हा कंप्लीट होईल त्यानंतर आपण पेंट करेक्शन ही प्रोसेस आपण चालू करणार आहोत. तर पेंट करेक्शन जी प्रोसेस आहे ही कशा पद्धतीने होते तुम्हाला यावेळी पूर्ण समजणार आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण काम करतो, आता हे जे काम आहे हे फार रेअर लोकांकडे केलं जातं. तर असं जेव्हा काम एखाद्या गाडीवरती होतं तेव्हा त्याचा कायापालट कसा होतो तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ पूर्ण कंप्लीट बघा. तर तुम्हाला डाऊट आणि डिफिकल्टी काय असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला त्यावरती रिप्लाय करण्यात येईल. गाडी योगेशला मी दिली होती. योगेशने मला सांगितलं होतं की तुम्ही मला गाडी द्या आणि त्याला मी पॉलिशिंग करून एकदम चकमक करून देईन म्हणे. आणि त्याच्यानंतर 2 वर्ष झालेत माझ्या गाडीला. भरपूर स्क्रॅचेस होते गाडीवरती. आणि त्यांनी मला आश्वासन दिलं की सगळे स्क्रॅचेस जे आहेत ते निघतील मेजरली आणि गाडी एकदम नवीनसारखी होईल. आणि खरं सांगायला गेलो, जेव्हा माझ्या हातात गाडी आली होती 2 वर्ष अगोदर, तेव्हा सुद्धा गाडी अशी नव्हती जशी आज आहे. सो फॅब्युलस वर्क डन बाय योगेश. आणि मला वाटतं खूप चांगले प्रोडक्ट्स वापरले आहेत, त्यामुळे एवढा शाईन दिसतो आहे गाडीवरती. सेरामिक कोटिंग केलेली आहे आपण याच्यावरती. आय थिंक 4 स्टेप पेंट करेक्शन आय थिंक केलेलं आहे, जसं मला योगेशने सांगितलं आहे. त्यामधला 2-3 स्टेप तर मी बघितलं होतं कारण मी समोरच राहतो. बट मॅसिव्ह वर्क डन बाय योगेश. आय थिंक एनीवन हू वॉन्ट्स टू अगेन मेक द कार न्यू अँड लव्स देअर कार primarily as much as I do will definitely give their car to Detailingyogi. Thank you so much sir. मित्रांनो, आज आहे दिवस 3रा आणि आपण 3 दिवसात काम कंप्लीट केलेलं आहे. तुम्ही ऑल ओव्हर प्रोसेस बघितलीत.
या प्रोसेसमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा मशीन सँडिंग केलेली आहे. सँडिंग करून 3 स्टेप पेंट करेक्शन केलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी करताना आपण जे प्रोडक्ट जे वापरलेले आहेत ते इंटरनॅशनल क्वालिटीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्याचा हा रिझल्ट आहे. आणि अशा पद्धतीचं काम केल्यावरती रिझल्ट हा 100% येतो. आणि मेहनत केल्यावरती असं जेव्हा रिझल्ट निघतात तेव्हा आम्हाला मनापासून बरं वाटतं. आणि आम्हालाही अशा पद्धतीचं काम करायला फार मजा येते. जेव्हा असं चॅलेंजिंग काम येतं तेव्हा त्याच्यावरती रिझल्ट जेव्हा निघतात आणि कस्टमर जेव्हा हॅपी होतो तेव्हा आम्ही जिंकतो. सो जर तुम्हाला तुमच्या गाडीवरती अशा पद्धतीचं काम करायचं असेल तर डिटेलिंग योगीला संपर्क साधा. आमचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. आणि जर तुम्हाला काम आवडलं असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघत राहा डिटेलिंग योगी. थँक्यू सो मच.